विजेचा वापर व त्या अनुषंगाने जिल्ह्याचे असलेले स्थान त्यांच्या योग्य जोड्या लावा. ASO 2016 हा प्रश्न विचारला होता. एका बाजूला विजेचा वापर दिलेला आहे आणि त्या वापरानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये तसा वापर होतोय. म्हणजे फॉर एक्झाम्पल, दरडोई घरगुती विजेचा सर्वात जास्त वापर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो, ठाण्यामध्ये की बृहन्मुंबई की रायगड की सांगली. तर अशा आपल्याला जोड्या इथं लावायच्यात. तर अगेन हा डेटा सुद्धा आपल्याला आर्थिक पाहणी अहवालामध्ये मिळून जातो. हा डेटा थोडासा जुना आहे, म्हणजे 2016-17च्या आर्थिक पाहणी अहवालानुसार आपल्याला इथं आकडेवारी दिलेली आहे. आपल्याला 2018-19 मधले सुद्धा बघायचे. तर पहिल्यांदा याचा आन्सर तरी जाणून घेऊ. दरडोई घरगुती विजेचा सर्वात जास्त वापर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो, तर तो जिल्हा आहे तो म्हणजे बृहन्मुंबई. ठीक आहे. तर घरगुती विजेचा वापर हा सगळ्यात जास्त तिथं होतो. दरडोई कृषीसाठी विजेचा वापर सर्वात जास्त कुठं होणार आहे, तर तो सांगलीमध्ये होणार आहे. सगळ्यात जास्त कृषीसाठीचा विजेचा वापर हा सांगलीमध्ये होतोय. त्यानंतर दरडोई औद्योगिक विजेचा वापर जास्त कुठं होतो, जास्त वापर कुठल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, तर तो होणार आहे रायगड जिल्ह्यामध्ये. आणि दरडोई कृषीसाठी विजेचा सर्वात कमी वापर कोणत्या जिल्ह्यात होईल, तर ठाण्यामध्ये. कॉमन सेन्सने सुद्धा हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. एक्झाम मध्ये काही हे सगळं वाचूनच जावं असं काही दिलेलं नाहीये कुठं. तुम्हाला कॉमन सेन्सच्या मार्फत सुद्धा असे क्वेश्चन सॉल्व्ह करता येतात. थोडा विचार करायचा आहे. दरडोई घरगुती विजेचा वापर सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, 4 पर्याय दिलेले आहेत. म्हणजे इथं दरडोई असं वाचून वाचून कन्फ्युजन करून घेण्यापेक्षा घरगुती विजेचा वापर कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त होत असेल असा विचार करा. तर घरगुती वीज म्हणजे काय की AC साठी, फ्रीजसाठी, फॅनसाठी, TV साठी जी घरात लाईट वापरली जाते ती कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त असू शकते, तर असा जिल्हा की जिथं ह्युमिडिटी जास्त आहे म्हणून फॅन किंवा AC हा कंटिन्यू वापरावा लागतोय. जिथं उन्हाळा जास्त असल्यामुळे फ्रीजचा वापर तिथे जास्त केला जातो. म्हणजे जिथं हीट जास्त आहे, ह्युमिड वातावरण जे आहे, तर तो जिल्हा असणारे या 4 पर्यायांपैकी तो म्हणजे बृहन्मुंबई. ठीक आहे. आणि तिथं सर्रास सगळ्या लोकांकडे महागड्या इलेक्ट्रिकचे अप्लायन्स असतात, वस्तू असतात, त्याच्यामुळे तिथं विजेचा वापर सगळ्यात जास्त होईल हे खूप साहजिक आहे. ठीक आहे. त्यानंतर कृषीसाठी विजेचा वापर सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, इथं ठाण्यामध्ये होणार आहे का शेती, नाही होणार, जमीनच नाहीये. बृहन्मुंबईमध्ये होणार आहे का, तर नाही. रायगडमध्ये हा होऊ शकते, पण थोडा विचार करायचा. रायगड हा आपल्या कोकणातला भाग आहे, तिथं पाऊस बऱ्यापैकी पडतो, तिथं सतत पाणी द्यावं लागतं. अशा प्रकारची शेती होती का, जे रायगडचे आहेत रायगडकर, तुम्हाला मी विचारतोय, तुमच्याकडे शेती काही अशी होती का की जिथं सर्रास पाणी देत राहावं लागतं, तर नाही. तुम्ही काय तिकडे ऊस लावताय का, तर नाही. तुम्ही तिकडं फळबागा लावताय जिथं सतत पाणी द्यावं लागत नाही. पावसाच्या जोरावरती, तिथलच्या कोकणातल्या नद्यांच्या जोरावरती तिथं चांगलं उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे तिथं शेतीसाठी असा खास विजेचा वापर होत नाही. पण सांगली, कोल्हापूर, सातारा अशी जी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी मोटरीच्या मार्फत पाणी द्यावं लागते शेतीत, म्हणजे मोटर लावावी लागते, तर तिथं शेतीमध्ये विजेचा वापर जास्त वाढणार आहे. सांगली असेल, सोलापूर जिल्हा आहे, तर या सगळ्या ठिकाणी जिथं पावसाचं प्रमाण सुद्धा थोडं कमीच आहे आणि जिथं उपसा सिंचन करावं लागतोय, मोटर लावावे लागतात, तर म्हणून सांगलीमध्ये विजेचा वापर शेतीसाठी जास्त होणार. ठीक आहे. औद्योगिक विजेचा वापर सगळ्यात जास्त कुठं होणार आहे, औद्योगिकरण कुठं झालेलं आहे, तर कन्फ्युजन होऊ शकतं ना, रायगड की ठाणे. तर हो, इथं रायगड किंवा ठाण्यामध्ये जरी कन्फ्युजन झालं तरी पुढचा पर्याय बघा की कृषीसाठी विजेचा वापर सर्वात कमी कुठं होतो किंवा वापरली जात नाही असं कोणतं जिल्हा आहे का याच्यामध्ये, तर यस, ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये शेतीच नाहीये, तेवढी जमीनच नाही ना, तर कृषीचा वापर म्हणजे कृषीसाठी म्हणून विजेचा वापर सर्वात कमी कुठं होईल, तर ठाण्यामध्ये. आणि औद्योगिक विजेचा वापर सर्वात जास्त होणार आहे रायगडमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या क्वेश्चनला अगदी कॉमन सेन्सच्या मार्फत सुद्धा टॅकल करू शकता. पण हे जे काही प्रश्न बनतात हे आपल्याला डायरेक्टली जे आपले आर्थिक पाहणी अहवाल असतात त्यातूनच बनतायत. ठीक आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण येऊ.